जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जेके करेक्शन इन मराठी। तर भावांनो, आजचे जे व्हिडिओ ते आपण गणपती बाप्पा स्पेशल केलेले आहे मित्रांनो। तर मित्रांनो, आता तुम्ही प्रीव्ह्यूमध्ये व्हिडिओ बघितला असेल तर तशा पद्धतीचे व्हिडिओ एडिट करायला शिकणार आहोत। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओत जेवढेही लागणारे मटेरियल आहे तर ते सर्व मटेरियल लिंक्सला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही मित्रांनो। पासवर्ड जो आहे तो फक्त झिप फाईलला पासवर्ड आहे मित्रांनो, बाकीचे कोणत्याही लिंक्सला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही मित्रांनो। ओके, फक्त झिप फाईलला पासवर्ड आहे आणि झिप फाईलचा जो पासवर्ड या व्हिडिओमध्ये कुठेही दिसेल, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण बघा। कारण की मित्रांनो, या झिप फाईलमध्ये जेवढेही लागणारे पीएनजी किंवा फोटो वगैरे असतील तर हे सर्व मटेरियल तुम्हाला झिप फाईलमध्ये दिलेले आहे मित्रांनो। आणि जे शेकीपेक्स बेटमार्क लिंक आहे त्यांना कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंगच्या बाबतीत काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी तुमच्या सर्वांच्या रिप्लाय देत असतो भावांनो। आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड केलं जातं भावांनो। आणि टेलिग्रामच्या आणि इंस्टाग्रामचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार भावांनो, तिथून मला इझिली फॉलो करू शकतात। आणि भावांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर असंच नवीन एडिटिंगचे व्हिडिओ बघणे आणि शिकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकन दिलेले आहे त्याला ऑलवरती सेट करून द्या। तर भावांनो, चला तर थोडा उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, व्हिडिओ एडिट करण्यासाठी पहिल्यांदा अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे। त्यानंतर मित्रांनो, आता जे तुम्ही हे वाला व्हिडिओ बघत आहेत तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दोन लिंक भेटून जाणार भावांनो, बेटमार्कची आणि शेकीपेकची। तर त्या दोघं लिंकवरती क्लिक करून ते दोघं लिंक इनपुट करून घ्यायचे तुमच्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये। आणि जी ऑल मटेरियलवाली लिंक आहे मित्रांनो ती पण डाउनलोड करून घ्यायची। त्या लिंकवरती तुम्हाला झिप फाईल दिली, तर त्या झिप फाईलमध्ये तुम्हाला या व्हिडिओ जेवढेही लागणारे फोटो आणि पीएनजी वगैरे जेवढेही मटेरियल असेल तर ते सर्व मटेरियल तुम्हाला झिप फाईलमध्ये भेटेल भावांनो। आणि त्या झिप फाईलला पासवर्ड आहे आणि पासवर्ड या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण बघा भावांनो। ओके, तर मित्रांनो, ते दोघं बेटमार्कचे आणि शेकीपेकची लिंक इनपुट करून घ्यायचे। त्यामधली जी पहिली लिंक आहे मित्रांनो बेटमार्कची, त्याच्याने अशा पद्धतीचा प्रोजेक्ट बनवून जाणार। तर आता प्रोजेक्ट तयार झाल्यानंतर आता काय करायचं, इथे जे तुम्हाला पुढे बेटमार्क दिसत आहे त्यांच्याप्रमाणे सर्व आपल्याला फोटो लावून घ्यायचे आहेत। तर फोटो लावण्यासाठी तुम्हाला काय करायचे, पुढे पहिल्या बेटमार्कवरती यायचे, म्हणजेच पुढे येण्याचे वायर आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून फोटो घेऊन घ्यायचे। जर मित्रांनो इथं तुमचे फोटो सापडत नसेल तर व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचे आणि इथं तुमचे गॅलरीतले सर्व फोल्डर ओपन होऊन जाणार। तुम्ही इथून इझिली फोटो शोधू आणि लावू शकता त्या व्हिडिओसाठी। तर इथून फोटो घेऊन घ्यायचे। तर मित्रांनो, मी इथून हा फर्स्टवाला फोटो घेतलेला आहे। तर फोटो घेतल्यानंतर वरती जे 3 डॉट दिलेले आहेत त्यांच्यावरती क्लिक करायचे आणि इथून याला फिल स्क्रीन करून द्यायचं अशा पद्धतीने। नंतर अजून पुढे जाणं 4वरती क्लिक करायचं आणि या फोटोचा जो काही पुढचा भाग असेल तो अशा पद्धतीने कट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला सर्व फोटो लावून घ्यायचे। अजून दुसरा फोटो घेण्यासाठी प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून दुसरा फोटो घेऊन घ्यायचे। याची पण साईज कमी असेल तर वरती 3 डॉट दिलेले त्यांच्यावरती क्लिक करायचे आणि इथून याला फिल स्क्रीन करून द्यायचे। नंतर पुढे जाणं 4वरती क्लिक करायचे आणि या फोटोचा जो काही पुढचा भाग असेल तो पण अशा पद्धतीने कट करून द्यायचे। तर अशाच पद्धतीने जितके पण पुढे बेटमार्क दिलेले आहेत, ते छोटे मोठे सर्व जितके पण बेटमार्क आहेत त्यांच्याप्रमाणे फोटो लावून घ्यायचे शेवटीपर्यंत। ओके, तर मित्रांनो, मी पटापट जितके पण हे बेटमार्क आहेत त्यांच्याप्रमाणे फोटो लावून घेतो, मग बाकीची प्रोसेस सांगतो तुम्हाला। तर मित्रांनो, मी व्हिडिओ थोडंसं स्किप करून घेतो। तर मित्रांनो, बघू शकतात मी शेवटीपर्यंत जितके पण बेटमार्क होते त्यांच्याप्रमाणे फोटो लावून दिलेले आहेत। तर अशाच पद्धतीने तुम्हाला पण हे फोटो लावून घ्यायचे पडतील बेटमार्क प्रमाणे। तर आता फोटो लावल्यानंतर मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण सर्व पीएनजी वगैरे असतील ते लावून घेऊ, नंतर आपण शेवटी इफेक्ट्स लावणार आहोत आपल्या या फोटोंना। ओके भावांनो, तर आता मित्रांनो, पीएनजी वगैरे लावण्यासाठी काय करायचे, 1 नंबरच्या बेटमार्कवरती यायचे। तर 1 नंबरच्या बेटमार्कवरती आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यूवरती क्लिक करायचे आणि इथून एक व्हिडिओ घेऊन घ्यायचे। तर मित्रांनो, अशा पद्धतीचे एक व्हिडिओ दिलेले
तर हे व्हिडिओ घेऊन घ्यायचे. नंतर व्हिडिओ घेतल्यानंतर वरती जे तीन डॉट दिलेले त्यांच्यावरती क्लिक करायचे आणि या व्हिडिओला आपण फुल स्क्रीन करून घ्यायचे. नंतर अजून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचे, लाईटनमध्ये जायचे आणि लाईटनवरतीच क्लिक करून द्यायचे. तर लाईटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे. तर अशा पद्धतीने आपल्या व्हिडिओच्या शेवटी आल्यानंतर आता जे आपण हे व्हिडिओ घेतलेले याचा जो काही पुढचा एक्स्ट्रा पार्ट असेल तो अशा पद्धतीने कट करून द्यायचा. नंतर अजून 1 नंबरच्या बेटमार्कवरती यायचे. तर 1 नंबरच्या बेटमार्कवरती आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यूअलवरती क्लिक करायचे आणि इथून एक ब्लॅक शॅडोची PNG घेऊन घ्यायची. तर मित्रांनो अशा पद्धतीची एक ब्लॅक शॅडोची PNG दिलेली, तर ही PNG घेऊन घ्यायची. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे आणि या PNGला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे. झूम केल्यानंतर या PNGवरती अजून एकदा क्लिक करायचे, आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या शॅडोच्या PNGला अशा पद्धतीने आपल्या व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. तर या शॅडो PNGला आपल्या व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढल्यानंतर अजून 1 नंबरच्या बेटमार्कवरती यायचे. तर 1 नंबरच्या बेटमार्कवरती आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून आतुरता आगमनाची असं नावाची एक टेक्स्ट PNG दिलेली, तर ही टेक्स्ट PNG घेऊन घ्यायची. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे, या टेक्स्ट PNGला थोडंसं झूम करून घ्यायचे. तर या टेक्स्ट PNGला झूम केल्यानंतर 1 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि या टेक्स्ट PNGला अशा पद्धतीने बराबर खाली लावून घ्यायचे. तर या टेक्स्ट PNGला खाली लावल्यानंतर मित्रांनो या PNGवरती क्लिक करायचे, आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या PNGला पण शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे अशा पद्धतीने. तर इतकं झाल्यानंतर अजून 1 नंबरच्या बेटमार्कवरती यायचे, म्हणजे सुरुवातीला यायचे. नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यूअलवरती क्लिक करायचे आणि इथून एक बॉर्डर PNG घेऊन घ्यायची. तर मित्रांनो अशा पद्धतीचे बॉर्डर PNG दिलेली, तर ही PNG घेऊन घ्यायची. नंतर मित्रांनो PNG घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या PNGला पण अशा पद्धतीने शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. तर मित्रांनो इतकं झाल्यानंतर आपल्याला आता या सर्व जितके पण फोटो आहेत मित्रांनो त्यांना आपल्याला इफेक्ट्स लावायचे. तर इफेक्ट्स पेस्ट करण्यासाठी मित्रांनो आता जे तुम्ही दुसरी लिंक इनपुट केली असेल शेकीपिकची, त्याच्या पण अशा पद्धतीचा प्रोजेक्ट बदला असेल तर त्या प्रोजेक्टवरती जायचे. त्यासाठी मित्रांनो बॅक यायचे आणि मित्रांनो अशा पद्धतीचा एक शेकीपिकचा प्रोजेक्ट बदलेला असेल तर याच्यावरती यायचे. तर याच्यावरती आल्यानंतर मित्रांनो पहिली जी टेक्स्ट PNG आहे मित्रांनो आतुरता आगमनाची, या टेक्स्ट PNGवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचे. नंतर अजून बॅक यायचे आणि आता जे आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती जायचे, म्हणजे चालू असलेल्या प्रोजेक्टवरती जायचे. इथं आल्यानंतर मित्रांनो आतुरता आगमनाची या नावाच्या PNGला आवाला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे. तर या नावावरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून पेस्ट रिपेस्ट करून द्यायचे. ओके. त्यानंतर अजून बॅक यायचे, अजून आपल्या त्या शेकीपिकच्या प्रोजेक्टवरती यायचे. तर शेकीपिकच्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर 2 नंबरवरती जो फोटो आहे याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी करून घ्यायचे इथून अशा पद्धतीने. तर याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी केल्यानंतर अजून बॅक यायचे, अजून आपल्या त्या चालू असलेल्या प्रोजेक्टवरती जायचे. तर चालू असलेल्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो हा जो इफेक्ट्स आहे कोणत्या कोणत्या फोटोंना आणि कुठेपर्यंत द्यायचे मी तुम्हाला पहिल्यांदा ते सांगून देतो. तर मित्रांनो हा जो इफेक्ट्स आहे मित्रांनो तो 10.18 सेकंदापर्यंत जितके पण फोटो असतील मित्रांनो सुरुवातीपासून तर 10.18 सेकंदापर्यंत, तर यांमधले जितके पण फोटो असतील तर यांना आवाला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे. तर इफेक्ट्स पेस्ट करण्यासाठी मित्रांनो काय करायचे, फोटोवरती यायचे, फोटोवरती आल्यानंतर फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून पेस्ट रिपेस्ट करून द्यायचे. तर मित्रांनो अशाच पद्धतीने 10.18 सेकंदापर्यंत जितके पण फोटो असतील मित्रांनो तर हे सर्व फोटो नावाला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे पटापट. जशा पद्धतीने मी करतोय तशा पद्धतीने पटापट हे सर्व जितके पण फोटो असतील 10.18 सेकंदापर्यंत तिथेपर्यंत पेस्ट करून घ्यायचे या इफेक्ट्सला. तर मित्रांनो 10.18 सेकंदापर्यंत जितके पण फोटो आहेत तर ते सर्व फोटो नावाला इफेक्ट्स पेस्ट करून दिलेला आहे मित्रांनो मी. तर मित्रांनो अशाच पद्धतीने तुम्हाला पण हे सर्व जितके पण फोटो असतील मित्रांनो 10.18 सेकंदापर्यंत तर हे सर्व फोटो नावाला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे. त्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या शेकीपिकच्या प्रोजेक्टवरती जायचे. तर शेकीपिकच्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर 3 नंबरवरती जो फोटो आहे मित्रांनो याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी करून घ्यायचे. तर याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी केल्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या चालू असलेल्या प्रोजेक्टवरती जायचे. तर चालू असलेल्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर 10.18 सेकंदावरती जो बेटमार्क आहे त्याच्यावरती जायचे. तर 10.18 सेकंदावरती जो बेटमार्क आहे याच्यावरती आल्यानंतर मित्रांनो 10.18 सेकंदाच्या पुढे जितके पण छोटी लेअरवाले फोटो असते मित्रांनो लाल लेअरवाले फोटो, तर हे सर्व लाल लेअरवाले फोटो नावाला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे. म्हणजेच मित्रांनो 12.50 सेकंदापर्यंत पेस्ट करून द्यायचे. 10.18 सेकंदापासून तर 12.50 सेकंदापर्यंत या जितके पण फोटो असतील यांमधले
तर हे सर्व फोटोंना आम्हाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीने 10.18 सेकंदापासून तर मित्रांनो 12.50 सेकंदापर्यंत जितके पण फोटो असतील तर या सर्व फोटोंना आता जो आपण हवाला इफेक्ट कॉपी केलेला आहे तर हा 3 नंबरवाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे या सर्व फोटोंना. ओके, तर मी पटापट हे 12.50 सेकंदापर्यंत जितके पण फोटो होते तर ते सर्व फोटोंना हवाला इफेक्ट पेस्ट करून देतो. तर मित्रांनो मी 12.50 सेकंदापर्यंत जितके पण लहान लहान लेअरवाले फोटो होते मित्रांनो तर हे सर्व छोटे छोटे लेअरवाले फोटोंना मला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे. त्यानंतर अजून बॅक यायचे आपल्या ते शेकी पिकच्या प्रोजेक्टवरती जायचे. तर शेकी पिकच्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जो लास्टचा फोटो आहे मित्रांनो तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहेत. तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी केल्यानंतर अजून बॅक यायचे. अजून ते आपल्या चालू असलेल्या प्रोजेक्टवरती जायचे. तर आता चालू असलेल्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो 12.50 सेकंदावरती जो बेटमार्क आहे त्याच्यावरती जायचे. तर मित्रांनो आता 12.50 सेकंदाचा पुढे जितकेही फोटो असतील मित्रांनो तर हे सर्व फोटोंना आता जो आपण इफेक्ट कॉपी केलेला आहे लास्टच्या फोटोचा तर हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे सर्व फोटोंना. ओके भावांनो, तर अशा पद्धतीने पटापट जितके पण फोटो असतील आता 12.50 सेकंदाचा पुढं तर सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे पटापट. तर मित्रांनो आता हे जितके पण फोटो होते तर ते सर्व फोटोंना इफेक्ट्स लावले गेलेले आहे आपला. तर आता मित्रांनो आता या फोटोंना इफेक्ट्स लावल्यानंतर आपलं जे व्हिडिओ ते बनून झालेलं आहे तर आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे सेव्हचं आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आणि इथे जे तुम्हाला एक्सपोर्ट नाव दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून द्यायचे आणि तुमचं जे व्हिडिओ आहे ते सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार. तर भावांनो आजचे व्हिडिओ हेच होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो काही समजलं नसेल तर मला कमेंट्स करा नाहीतर इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं मी तुमच्या सर्वांचे रिप्लाय देतच असतो भावांनो. तर भावांनो आजच्या व्हिडिओत बस इतकेच होतं. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत.